खोकून खोकून बरगड्या आणि पोट दुखू लागलं आहे. या खोकल्यामुळे अख्खी रात्र झोप आली नाही. पाठ टेकली की खोकला सुरू होतो. या उपायांमुळे 100% तुमचा खोकला कमी होऊन तुम्हाला शांत झोप लागेल. बऱ्याच वेळा असं होतं, हवामानामध्ये काही बदल होतो, सगळीकडे साथ चालू असते, आपण आजारी पडतो, सर्दी खोकला थोडासा ताप असतो, एखादं इंजेक्शन घेऊन आपण येतो, परंतु खोकला काही पाठ सोडत नाही. ताप कमी होतो, सर्दी कमी होतोय, तर अशा वेळी खरं तर जवळच्या वैद्यांना दाखवूनच औषध घेतलं गेलं पाहिजे. खोकला कोणत्या कारणाने येतो, तो कोणत्या प्रकारचा आहे, वातजकास आहे, कफजकास आहे, याचं नीट निदान केल्याशिवाय, डायग्नोसिस केल्याशिवाय कुठलीही औषधं घेता येत नाहीत. परंतु सामान्यपणे चालणारी काही औषधं मी तुम्हाला सांगते. याला कॅरिओफायलस ॲरोमॅटिकस लिनेटा असं नाव आहे. याला खूप छान सुगंध असतो म्हणून ॲरोमॅटिकस असं म्हटलं जातं आणि संस्कृतमध्ये याला देवकुसुम असं नाव आहे. तुम्ही जर हे बारकाईनं पाहिलं तर याला 4 पाकळ्या असल्यासारख्या आपल्याला दिसतात. खरं तर लवंगा म्हणजे या वृक्षाच्या कळ्या आहेत, त्या हिरव्या असताना काढल्या जातात आणि सुकवून त्या वापरल्या जातात. तर अशवीला तिखट आहे, कडू आहे आणि खरं तर ती गुणधर्माने शीत आहे. त्याचबरोबर ती चक्षुष आहे, हिक्का श्वास कास म्हणजे उचकी, दमा आणि खोकला दूर करणारी आहे, जेवणातील चव वाढवणारी आहे, म्हणूनच आपण ती मसाल्याच्या पदार्थांमध्ये वापरतो. आता ही लवंग कशी वापरायची खोकल्यासाठी ते आपण पाहूया. त्यासाठी गॅसच्या बर्नरवर अशा पद्धतीने लवंगा ठेवायच्यात आणि त्यानंतर गॅस पेटवायचे. गॅस पेटवला की हा लवंगा जळायला लागतात. तसं झाल्यावर पुन्हा तुम्ही गॅस बंद करू शकता, पुन्हा पेटवू शकता. एका बाजूने या लवंगा भाजून झाल्यानंतर पुन्हा उलटायच्यात, हाताने देखील उलटू शकता किंवा चिमट्याने पण हे करू शकता. पुन्हा दुसऱ्या बाजूने भाजायच्यात. अशा पद्धतीने भाजता येतात किंवा एखाद्या लोखंडी कढईमध्ये त्या लवंगा घेऊन तुम्ही चाळू शकता, भाजू शकता. अशा या आता भाजलेल्या लवंगा आहेत, त्यांचं आपण बारीक चूर्ण करणार आहोत. त्यासाठी एखादा बत्ता तुम्ही वापरू शकता. असं जे हे बारीक केलेलं चूर्ण आहे ते एका वाटीमध्ये घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडंसं मध टाकायचं आणि त्याचं मिश्रण छानसं करायचं. हे जे चाटण आहे ते वारंवार एक एक बोट असं चाटत राहायचं आहे. जर लहान मुलांना खोकला असेल तर एखादं बोट तुम्ही चाटवू शकता, 10-10 मिनिटाला चाटवू शकता. खोकल्याची औषधं आहेत ती नेहमी मुहुर्मुहुर घ्यायची असतात, म्हणजे जर खोकला थांबेपर्यंत थोड्या थोड्या वेळाने आपल्याला ते औषध घेत राहायचं असतं. अशा पद्धतीने हे लवंगेचं चाटण मधाबरोबर घेतलं किंवा लहान मुलांना जरी दिलं तरी त्यांचा खोकला कमी येतो. त्यातलेच एखादी लवंग तुम्ही तोंडात ठेवू शकता आणि त्यामुळे पण खोकला तुमचा कमी येऊ शकतो. यानंतर दुसरं सोपंसंच औषध आहे. यासाठी आपण ज्येष्ठ मधाच्या 2-4 काड्या घ्यायच्यात, त्या जरा ठेचून घ्यायच्यात आणि त्याच्यामध्ये 4 कप पाणी घालायचे, त्या आटवून आपण कपभर करायचे आणि हा काढा तुम्ही 1-1 चमचा 15-15 मिनिटांनी देऊ शकता. हा काढा जास्त पिल्याने किंवा कधी-कधी या काढ्यामुळे उलटी होते आणि उलटीमधून कफ पडून जातो आणि खोकला कमी होतो. औषध आहे कडूजिरे. यालाच आमच्या सांगली भागात कडू काराळे असं देखील म्हणतात. हे खोकल्यासाठी वापरले जातात. अंगातील उष्णता यामुळे कमी होते. त्याचे बी लावले तर अशा पद्धतीने ह्याचं झाड येतं. ह्याला एक जांभळ्या रंगाची फुलं येतात. त्यानंतर हे कडूजिरे तयार होतात. याला संस्कृतमध्ये अरण्यजिरक किंवा सोमराजी असं नाव आहे. सेंट्रॅथेरम अँटीहेल्मेथिकम कुडझे असं ह्याचं लॅटिन नाव आहे. भारतात सर्वत्र उगवणारी ही वनस्पती आहे. हे कडूजिरे अतिशय औषधी आहेत, चवीला अतिशय कडू आहेत, अँटीऑक्सिडंट आहेत. आतड्यांवर यांचा ॲस्ट्रिंजंटसारखा परिणाम होतो, त्यामुळे अल्सर बरा होतो किंवा ल्युकोडर्मा यासारख्या त्वचा रोगांवरती उपयोगी आहेत. पोटातील कृमी, त्वचेवर काही कीटक चावून गांधी उठतात, अशा वेळेला जर ह्याचं एखादं पान तुम्ही चोळून लावलं तरीसुद्धा त्या गांधी बऱ्या होतात. तुम्हाला जर कोरडा खोकला येत असेल तर हे कडूजिरे घ्यायचे आणि त्याचबरोबर हा अडुळसा आहे, याची शक्यतो पिकलेली पानं घ्यायची आहेत 2 आणि ह्या दोन्हीचा एक 4 कप पाणी घालून काढा करायचा आहे. 1 चमचा कडूजिरे, 2 अडुळशाची पानं, 4 कप पाणी असं घालून 1 कप उरेल एवढा काढा तयार करायचा आहे. त्यातला अर्धा सकाळी प्यायचा आहे आणि अर्धा संध्याकाळी प्यायचा आहे. असं 3 दिवस केल्यानंतर तुमचा खोकला निश्चितच बरा होईल.
यानंतर चौथा जो उपाय आहे तो सुद्धा खूप साधा सोपा आहे. जर तुम्हाला अंथरुणावरती पाठ टेकल्यावरती कोरडा खोकला सतत येत असेल, तो अजिबात थांबतच नसेल, त्यामुळे झोप लागत नसेल, तर अशा वेळी काय करायचं, एका वाटीमध्ये थोडंसं तिळतेल घ्यायचं, त्याच्यामध्ये शेंदे लवण घालायचं, ते तेलाची वाटी गरम करायची आहे. तेल कधीही डायरेक्ट गरम करायचं नाही. पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये तेलाची वाटी ठेवून गरम करायचं आणि ह्या तेलाचा तुमच्या छातीला पाठीला मसाज करायचा आहे आणि त्याच्यानंतर ते शेकायचं आहे. शेकण्यासाठी तुम्ही वाळू गरम करून वापरू शकता, विटेचा एखादा तुकडा गरम करून वापरू शकता किंवा हॉट वॉटर बॅगचा पण तुम्ही वापर करू शकता. असं केल्याने तुमचा खोकला कमी होऊन तुम्हाला रात्रभर शांत झोप नक्की लागेल. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आणि हे उपाय करून पहा, याचे रिझल्ट्स येतील ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजची माहिती कशी वाटली तेही सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.